सावंत मालवण तडकामध्ये तुमचं स्वागत करते। कोकणातली पारंपरिक स्वीट डिश म्हणजे नारळाची वडी। आज मी तुम्हाला तशीच एक डिश दाखवणार आहे, पण थोडीशी वेगळी आहे। ह्याच्यामध्ये मी आमरस मिक्स करून आंबा नारळ बर्फी दाखवणार आहे, आंबा नारळाच्या वड्या। त्याच्यासाठी साहित्य असेल, आंबा नारळ वडीसाठी मी 3 कप नारळाचा सव म्हणजे ओला नारळ खवून घेतलेला आहे, 2 वाट्या साखर घेतली आहे, एका हापूस आंब्याचा मी पल्प काढून घेतलाय, रस काढून घेतलाय, 2 टीस्पून तूप आहे, अर्धा टीस्पून वेलची जायफळ पावडर आहे आणि सजावटीसाठी काप आहेत बदामाचे, आणि 1.5 कप मी दूध घेतले। हे दूध मी छान आटून घेतले, घट्ट करून। मी गॅसवरती पॅन ठेवलंय आणि पॅन मध्ये हा नारळाचा किस टाकला, साखर टाकली आणि हे दूध ऍड करते। हे मी असं छान परतून घेणार आहे। हे थोडं घट्टसर होत आलं की मी आंब्याचा पल्प आणि वेलची जायफळ पावडर टाकणार आहे। जर आंब्याचा पल्प मी अगोदर टाकला तर त्याला असं छान रंग येणार नाही, त्याच्यामुळे आपण आंब्याचा पल्प नंतर टाकायचा। अगोदर हे मी थोडं आटून घेणार आहे, घट्टसर झाल्यावरतीच आंब्याचा रस टाकणार। तुम्ही बघू शकता हे आता मिश्रण थोडं घट्ट व्हायला लागलंय। आता मी त्याच्यामध्ये आंब्याचा पल्प ऍड करते आणि वेलची जायफळ पावडर पण टाकणार आहे आणि आता परत थोडं घट्ट व्हायला देणार आहे। जेव्हा हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं तेव्हा गॅस स्लो ठेवणं आवश्यक आहे आणि हे कंटिन्युअस ढवळत राहणं आवश्यक आहे, नाहीतर ते खालून करपू शकतं। आता हे मिश्रण खूप छान असं घट्ट झालंय आणि असं हे साईडने गोळ्यासारखं होतंय, म्हणजे हे वड्यांसाठी रेडी आहे। तर मी गॅस बंद करणार आहे। आता हे मी इथे एक ताट घेतलंय, त्याला मी तूप लावून घेतले आणि ही एक वाटी घेतली, त्याच्या बॉटमला तळाशी पण मी तूप लावून घेतले, कारण हे मिश्रण मी ह्याच्यामध्ये टाकून ह्या वाटीने थापून घेणार आहे। मिश्रण गरम गरम असतानाच थापून घ्यायचे। आता हे मिश्रण ताटामध्ये थापून झालेलं आहे माझं असं छान। हे गरम असतानाच थापून घ्यायचे। त्याच्यावरती मी बदामाचे काप पसरवते आणि तुम्ही गरम असताना सुरीने वड्या पाडून घेणार आहे। आता ह्या मी गरम गरम असतानाच सुरीने वड्या कापून घेतल्या। आता हे रूम टेम्परेचरलाच थोडा वेळ थंड व्हायला द्यायचे। तुम्ही बघू शकता ह्या आपल्या आंबा नारळ वड्या मी गार झाल्यात आणि त्या मी प्लेटमध्ये काढून घेतल्यात। वड्यांना तुम्ही बघू शकता आंब्याचा खूप छान कलर आलाय आणि ह्या चवीला पण खूप छान होतात। तुम्ही नक्की ट्राय करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।